नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. जेवण बनवताना किचनमध्ये फोडणीला देताना ज्याची पहिली गरज लागते आणि बनवून झाल्यावर खाताना ज्याला पटकन साईडला केलं जातं तो म्हणजे कढीपत्ता. कधी नसेल तर आपण म्हणतो अरे आज कढीपत्ता पाहिजे होता, फोडणी दिली असती तर छान लागला असता. पण हाच कढीपत्ता आपण त्याची चटणी बनवून खाल्ली तर आपल्या शरीरात पण जाते, कारण आपल्या स्किनसाठी सुद्धा त्याचा खूप उपयोग आहे, केसांसाठी सुद्धा खूप छान उपयोग आहे त्याचा. तर आज आपण कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची ती पाहूया. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपी स्टार्ट करूया. कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी कढीपत्त्याची पानांचा 1 वाटी घेतलेली आहे. ही सर्व पानं त्या फांदीपासून वेगळी करून त्याची सर्व असे देठं मी काढून घेतलेले आहेत. पहिली स्वच्छ धुवायची, त्याची पानं काढून घ्यायची आणि नंतर त्याची देठं काढून घ्यायची. मी तुम्हाला एका फांदीची दाखवते. अशा प्रकारे त्याची पानं काढून घ्यायची आणि ते जे वरचे देठ आहेत अशा प्रकारे त्याला खुडून टाकायचे, असे काढायचे आणि मग सगळी पानं धुवून व्यवस्थित अशी घ्यायची. अशा प्रकारे मी 1 वाटी घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. 2 तीळ असतात, पॉलिशचे आणि हे साधे तीळ, त्यातले साधे तीळ घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे सुद्धा घेतलेत आणि 1 चमचा जिरे घेतलेत. 15 ते 20 पाकळ्या लसणाचे आहेत आणि 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपल्याला पांढरे तीळ, कढीपत्ता, शेंगदाणे आणि जिरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आपण आता पहिले शेंगदाणे भाजून घेऊया. पॅन सुद्धा आता गरम झालेला आहे. शेंगदाणे आणि तीळ आपल्याला चांगले एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि तीळ जर चांगले भाजले तर चटणी सुद्धा एकदम टेस्टी होते. एकदम लालसर कलर येईपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घेऊया. कलरही थोडा चेंज झालेला आहे, अजून थोडेसे लालसर व्हायला पाहिजे. शेंगदाण्यांचा कलर सुद्धा आता चेंज झालेला आहे. आपण आता शेंगदाणे काढून घेऊया. आणि आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ सुद्धा आपल्याला लो फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहेत, कारण हे तडतड उडतात. भांडं आता गरम झालेलं आहे, एकदम तडतड उडतात, म्हणून गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवून आपल्याला तीळ सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. पण तीळ आपल्याला कंटिन्यू हलवायला लागणार, कारण उडतात ना वरती. ह्याचा सुद्धा कलर थोडासा लालसर व्हायला पाहिजे, म्हणजे जर खरपूस भाजले जातात. आपले तीळ सुद्धा आता भाजून झालेले आहेत. आपण आता हे तीळ काढून घेऊया आणि आपण जिरे भाजून घेऊया. आपल्याला जिरे सुद्धा एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता हे भांडं गरम झालेलं आहे, तर भाजायला फार वेळ लागत नाही, पटकन होतं भाजून. जिरे सुद्धा आता छान भाजून झालेले आहेत. आपण आता जिरे काढून घेऊया. आणि आपण आता कढीपत्ता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकदम कुरकुरीत असा कढीपत्ता करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये तेल टाकूया. मी 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित टाकून आपल्याला कढीपत्ता कुरकुरीत असा करायचा आहे, म्हणजे ओलसर अजिबात राहायला नाही पाहिजे. एकदमच सुकलेले व्यवस्थित असायला पाहिजे, म्हणजे पाणी वगैरे त्याला अजिबात नसायला पाहिजे. म्हणजे व्यवस्थित कुरकुरीत होतात कढीपत्त्याची पानं, म्हणजे वाटायलाही आपल्याला एकदम सोपं जातं. कढीपत्ता ही आपला एकदम कुरकुरीत व्हायला आलेला आहे. व्यवस्थित कंटिन्यू परतवत राहायचं, म्हणजे व्यवस्थित हा कढीपत्ता बी छान भाजला जातो. आता जी कढीपत्ता कुरकुरीत झाल्यानंतर बाकीचं जे आपण भाजून घेतलेलं आहे, शेंगदाणे, तीळ, जिरे, ते सगळे परत ह्या पॅनमध्ये टाकून व्यवस्थित परत एकदा परतवून घ्यायचं. म्हणजे हे सगळं मिश्रण एकदम असं कुरकुरीत होईल. एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मग आपण मिक्सरला वाटून घ्यायचं. हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे. आता प्रत्येक पान बघा किती कुरकुरीत झालेलं आहे. पानं अशी कुरकुरीत झाली ना कढीपत्त्याची, म्हणजे वाटायला पण इजी जातं आपल्याला.
आता आपण याच्यामध्ये बाकीचे साहित्य सुद्धा आता ॲड करूया। स्टार्टिंगलाच मी तुम्हाला साहित्य दाखवलेलं आहे। आपण आता पहिला लसूण टाकूया। लसूण थोडा जास्त टाकायचा म्हणजे टेस्टी लागते चटणी। आणि आपण जे लाल तिखट घेतलेलं होतं ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया। आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकूया। आता हे सर्व एकत्रित करून आपण आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। आपली चटणी सुद्धा आता मिक्सरला वाटून झालेली आहे। बघा किती सुंदर वाटते चटणी। तुम्ही नक्की बनवून बघा। आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया। ही चटणी 1 ते 2 महिने छान टिकते। फक्त फ्रीजमध्ये ठेवा, खायला छान लागते चटणी। तुम्ही नक्की बनवून बघा आणि पौष्टिक सुद्धा आहे। ही आजची माझी चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर छोटीशी कमेंट करा आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद। आपली कढीपत्त्याची चटणी आता तयार झालेली आहे। जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि घरी बनवून पहा आणि त्याची प्रतिक्रिया एका छोट्याशा कमेंटनी देऊ शकता। आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। आपण असंच पुन्हा भेटूया अशाच एखाद्या आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत। तोपर्यंत गुड बाय।